प्राणीमात्रांवर दया करा, त्यांच्यावर प्रेम करा असं म्हणतात। पण आपल्या कोल्हापुरातल्या एका लाडक्या मित्रानं त्यांच्यावर, आपल्या लाडक्या पक्ष्यावर एवढे प्रेम केले की तो पक्षी म्हणजे त्याचा लाडका पोपट हा त्याच्यापासून कधीच दूर जात नाही। एवढंच काय तर त्यांच्या घरच्यांच्या सुद्धा तो जवळ जात नाही। ह्याच आपल्या लाडक्या मित्राला म्हणजेच पार्थ काकडेला आणि त्याच्या लाडक्या पोपटाला देखील आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भेट देणार आहोत। या जगात फक्त माणूसच सर्वात जास्त प्रेम करू शकतो असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे मात्र अगदी चुकीचं आहे। कारण माणसाप्रमाणेच प्रेम प्राणी आणि पक्ष्यांनाही करता येतं। अनेकदा हे प्राणी आणि पक्षी आपलं प्रेम दाखवतात देखील। एका पोपटाचं आपल्या लाडक्या मित्रावर असलेलं हेच प्रेम पाहून तुम्हालाही आश्चर्यच वाटेल, कारण या पोपटाच्या मित्राचं वय आहे फक्त 9 वर्षे। हा आहे कोल्हापुरातील रंकाळ्याजवळील पाणारी मळ्यात राहणारा पार्थ राजेंद्र काकडे। त्याची आणि त्याच्या पाळीव पोपटाची एवढी घट्ट मैत्री जमली आहे की तो पोपट पार्थला एक क्षणही एकटं सोडत नाही। सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पार्थचा बराचसा वेळ या पोपटासोबतच जात असतो। माझ्या पोपटाचे नाव विट्टू आहे। तो पोपट माझ्यासोबत असतो। मी खेळताना तो येतो खेळायला। मी पोहायला गेल्यावर तो पोहायला येतो। मी जेवताना तो जेवायला येतो। मी अभ्यास करताना तो पानं पाडतो। हा पोपट आमच्या मित्र विवेक पाटील म्हणून आहे, त्यांनी दिलता आम्हाला। मग आम्ही काय विचार केला, पोपटाला पिंजऱ्यात ठेवण्यापेक्षा एक बाहेर संचार करायला सोडूया म्हणून आम्ही त्याला सोडून दिला। एवढा खास जवळचा झाला की मुलगा आमचा कुठेही जाऊ दे, फिरायला जाऊ दे, खेळायला जाऊ दे, मित्रांनी खेळू दे, त्याच्याबरोबर सतत त्याच्या संगतीच असतो। आम्ही पोहायला जातो, रंकाळा जवळच आहे, रंकाळ्याला पोहायला गेला तरी तो त्याच्याबरोबरच पोहतो सुद्धा पाण्यात। एवढा त्याचा लळा लागला की त्याला सोडून तो कुठेही जात नाही। हा पोपट लहान असल्यापासून त्याला पार्थचा लळा लागलाय। घरातील बाकीच्या सदस्यांना कधीच हा पोपट स्वतः जवळ येऊ देत नाही। इतकंच नाही तर घरातील कोणीही पार्थच्या देखील जवळ जाऊ नये असा या पोपटाचा तोरा असतो। आणि त्यामुळेच पार्थच्या घरचे देखील पोपट समोर असेल तर पार्थपासून थोडं दूरच राहणं पसंत करतात। पार्थ त्याच्या दिनक्रमातील सगळ्याच गोष्टी तो या पोपटासोबतच करत असतो। पार्थ जेवायला बसला की हा पोपट त्याच्याबरोबर जेवायला येतो। पार्थ किराणा दुकानात गेला की हा पोपट तिथे जाऊन खाऊ खाऊन येतो। हा पोपट पार्थ सोबत खेळायला देखील जातो। एवढंच नाही तर पार्थ जेव्हा पोहायला जातो तेव्हा हा पोपट देखील त्याच्यासोबत जाऊन पोहण्याचा आनंद लुटत असतो। या पोपटाला कुठेही नेऊन सोडलं तर तो पार्थ जवळ नक्की परत येतो असं देखील काकडे कुटुंबीयांनी सांगितलंय। खरं तर पार्थ आणि त्याच्या विठू पोपटाची ही अफलातून जोडी सध्या सगळीकडे गाजतीये। गल्लीत आणि आजूबाजूच्या परिसरात त्यांची ही अनोखी मैत्री चर्चेचा विषय बनून गेलीये। तर मित्रांनो, कोल्हापूरच्या पार्थ आणि त्याच्या लाडक्या विठूची ही सगळी कहाणी आणि स्टोरी ही तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा। आणि त्याचबरोबर असा कुठला पाळीव प्राणी तुमच्याकडे आहे हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। कॅमेरामन सूरज पाटील सोबत मी साईप्रसाद महेंद्रकर, तरुण भारत न्यूज।